So very good morning to you all. आज 11 जानेवारी सकाळचे 6:04 झाले. सगळ्यांचं आजच्या लेक्चरमध्ये स्वागत आहे. शिरोडे सर, गुड मॉर्निंग. मेथड ऑफ इंडक्शन बायनॉमियल थेरम टॉपिक मधला फर्स्ट पार्ट, मेथड ऑफ इंडक्शन आपण सुरुवात केला होता आणि त्याच्यावरचे एक्झाम्पल्स लास्ट लेक्चर आपण डिस्कस केले होते. तुम्हाला सॉल्व करायला सांगितलं तर त्याच्यामध्ये काही डाऊट्स असतील तर आज आपण डिस्कस करू आणि मग उद्या बायनॉमियल थेरमचा जो पार्ट आहे त्यातला काही पार्ट यावर्षी क्लासमधून कमी केलेला आहे, जो आहे तो पार्ट आपण उद्यापासून सुरू करू. जे काही डाऊट्स असतील तर ते पहिल्यांदा चॅट करा. तर तुमच्या काही शंका असतील तर चॅट करा, म्हणजे मग आपल्याला पुढच्या पार्टकडे जाता येईल. सो आय विल वेट फॉर 1 minute. Waiting for your responses. काही शंका नाही आहेत. The book is open. These are the questions. चला, काही डाऊट्स असतील तर आपण डिस्कस करू. अदरवाईज पुढचे काही एक्झाम्पल्स आहेत, कारण या टाईपमध्ये फारसं डाऊट असण्याचं कारण नाही आहे. पहिल्या टाईपमध्ये आपले एक्झाम्पल्स मॅक्झिमम झालेत. एखादं एक्झाम्पल इथे आपण सॉल्व करू. नाइन्थ एक्झाम्पल. ओके, व्हेरी गुड. 8th एक्झाम्पल पर्यंत काही शंका आहे का? तर आपण 9th एक्झाम्पल सॉल्व करू. व्हेरी गुड, थँक्यू. Swati has asked doubt here. So we may start with this. Question 9. Using method of induction. Prove that. The relation is 1/3 into 5 plus 1/5 into 7 plus 1/7 into 9 plus 2n terms. आता इथं nth टर्म पहिल्यांदा तुम्हाला शोधायला लागेल. इज इक्वल टू n डिवायडेड बाय 3 into 2n plus 3.
So I'll try to find the value of nth term first. आता फर्स्ट टर्म फक्त बघा डिनॉमिनेटर मधल्या फर्स्ट टर्म 3 5 7 पुढची टर्म असेल 9 अँड दे आर इन AP विथ फर्स्ट टर्म ए अँड कॉमन डिफरन्स 2. त्यामुळे काय येणार आहे TN 1 म्हणतो इथं वरती nth टर्म मधला फर्स्ट पार्ट हा काय येणार आहे A1 प्लस n-1 आपण nth टर्म होतो इंटू D1 इथे A1 काय 3 प्लस n-1 इंटू D आहे 2 2 याला मल्टिप्लाय करा 2n-2 प्लस 3 म्हणजे हा येणार आहे 2n प्लस 1 येतो का बघा यांची व्हॅल्यू 1 घ्या येतो 3 यांची व्हॅल्यू 2 घ्या 2 इंटू 2 4 प्लस 1 5 आणि दुसरा त्यातला पार्ट आहे डिनॉमिनेटर मधला तो आहे 5 7 9 11. आता हे तुम्ही करू शकता TN चा nth टर्मचा सेकंड पार्ट काय असणार आहे A2 इथला फर्स्ट टर्म प्लस आपण nth टर्म शोधतोय त्यामुळे n-1 येणार आहे इंटू D2 इथं सुद्धा डिफरन्स 2 से सो दिस इज 5 प्लस n-1 इन प्लस इंटू 2 दिस 2 ने आत मल्टिप्लाय केल्यामुळे 5 minus 2 दिस इज 3 प्लस 2n और 2n प्लस 3 आणि यामुळे काय झालं तुम्हाला nth टर्म सापडला हे तुम्ही अगदी तिथे लिहून ठेवलं सोल्युशनमध्ये तरी चालेल मी इथं बाजूला केलं कारण मला स्पेस बोर्डवरती लागणार आहे सो विल गो फॉर द सोल्युशन वी हॅव आणि जे स्टेटमेंट प्रूव्ह करायचं आहे ठरलं होतं की त्याला PN म्हणायचं आहे P of n is given by not equal to is given by 1 upon 3 into 5 plus 1 upon 5 into 7 plus 1 upon 7 into 9 plus so on up to आता up to n टर्म्स न लिहिता मी nth टर्म लिहिणार आहे 1 upon 2n plus 1 into 2n plus 3 is equal to n upon 3 into 2n plus 3. We'll call this as first. Now we'll go for step first. त्याची नावं जे काय आहेत ते तुम्ही देऊ शकाल फॉर n is equal to 1. आता स्टेप फर्स्टला काय करायचं असतं n is equal to 1 साठी LHS RHS तुम्हाला दोन्ही कॅल्क्युलेट करायचे आणि सारखे हे दाखवायचे ओके सो दिस इज द फाउंडेशन फॉर n is equal to 1 LHS इज काय येणार आहे बघा 1 upon 3 हा पॉईंट नाही बरं का 3 इंटू आहे कारण बऱ्याच लोकांचा गोंधळ होतो हा पॉईंट असा वाटतो तर हा डॉट जो आहे तो इंटू आहे इज 1 upon 15 3.5 हा गैरसमज होतो काही लोकांचा RHS is equal to n is equal to 1 there 1 upon 3 into 2 into 1 plus 3 so this is 1 upon 3 into again this is 5 which is equal to 1 by 15 call this is 3 thus we are getting LHS is equal to RHS but it is not for all n हे सगळ्या n साठी नाही LHS is equal to RHS कशासाठी मिळाला for n is equal to 1 only सध्या आपण जे प्रूव्ह केलंय n is equal to 1 साठीच फक्त प्रूव्ह केलंय hence P of n is true for n is equal to 1. Here we have finished the first step. Go for the second step. It is of assumption.
मी थोडंसं जागेच्यासाठी हे लिहायचं टाळतोय. ॲझ्युम दॅट Pn is true for n is equal to k. That is काय येणार आहे 1/3 into 5 plus 1/5 into 7 plus 1/7 into 9 प्लस आता लास्ट टर्म ही केथ टर्म असणार आहे. त्यामुळं वरती nth टर्म शोधलाय बघा, तिथं एनच्या जागी लिहा k. 2k plus 1 2k plus 3 is equal to k divided by 3 into bracket 2k plus 3. All this is next number, it is 4. This was 3 here. Okay, are you getting this? Now we'll go for step 3. It is succession for n is equal to k plus 1. सक्सेशन मध्ये काय करायचं आहे, n is equal to k plus 1 साठी LHS चेक करा, RHS चेक करा, दोघे सारखे येतात हे दाखवायचे. ओके, सो विल गो फॉर LHS. 1/3 into 5 plus 1/5 into 7. पुढचा टर्म मी इथं लिहित नाही. सो ऑन k plus 1 साठी लिहितो, म्हणजे आधी केथ टर्म लिहायला लागेल. केथ टर्म मी लिहून ठेवतो, केथ टर्म वरती आहेच आपल्याकडे, तर ती सेकंड लास्ट टर्म असणार आहे. दिस इज 2k plus 1 into 2k plus 3 प्लस आता k plus 1 द टर्म काय येते बघा, तिथं मी थोडासा मोठा ब्रॅकेट क्लोज ब्रॅकेट घालतो. 2 into ब्रॅकेट k च्या जागी k plus 1 किंवा यांच्या जागी k plus 1 plus 1 into another bracket 2 in bracket k plus 1 plus 3. हे लक्षात येतं का बघा, पण ही महत्वाची गोष्ट. nth टर्म मध्ये n च्या जागी k plus 1 सबस्टिट्यूट करायचं लास्ट टर्म साठी. 2 into n plus 1 plus 1 2 into n plus 1 plus 3. आता हे सिम्प्लिफाय करायला सुरू करा. यातल्या पहिल्या k टर्म साठी म्हणजे सेकंड लास्ट टर्म पर्यंत तुमच्याकडे आहे इक्वेशन नंबर 2 आहे का, सॉरी इक्वेशन नंबर 4. त्यासाठी काय लिहू शकता, दिस इज k divided by 3 into bracket 2k plus 3 कशावरून, फ्रॉम इक्वेशन 4. काय बघा वरती इक्वेशन, आणि ही टर्म लास्टची फक्त टर्म आता सिम्प्लिफाय करून लिहा. 2k ने आत मल्टिप्लाय केलं 2k plus 2 plus 1. दिस इज 2k plus 3 फर्स्ट टर्म. 2k ने आत मल्टिप्लाय केलं 2k plus 2 plus 3 5 2k plus 5 2k plus 3 and 2k plus 5. इथं कारण लिहूया बाय 4. आधीच्या सगळ्या टर्मसाठी आपण इक्वेशन 4 नी रिलेशन्स वापरतात. ओके, अँड नाव वी कॅन ब्रिंग 2k plus 3 कॉमन आउटसाइड. सो इट इज इक्वल टू 1/2k plus 3 and see what remains there. आत काय शिल्लक राहतं बघा, k/3 शिल्लक राहतो प्लस 1/2k plus 5 शिल्लक राहतो. which is equal to 1/2k plus 3. क्रॉस मल्टिप्लाय करा, we will get 2k square plus 5k cross multiply by 3, it is plus 3 is divided by 3 into bracket 2k
plus 5. Okay, so any doubt here? If you have any doubt, you can chat there. आता काय करा, न्यूमरेटरमध्ये तो जो टर्म आहे 2k² + 5k + 3, जस्ट फॅक्टराइज इट, त्याचे फॅक्टर्स पाहा. 2k + 3 2 into 3 is 6. तर फॅक्टर्स लक्षात येतील. डायरेक्ट लिहू शकेन मी 2k² + 2k + 3k + 3 divided by 3 into 2k + 5. ओके, हा आता काय येतो बघा, 1/2k + 3 आणि यातून 2 कॉमन घेतला तर k + 1 येतो आणि उरलेला फॅक्टर येतो 2k + 3 divided by 3 into 2k + 5. 2k + 3 आणि 2k + 3 कॅन्सल होतात. What remains? This is LHS is k + 1 divided by 3 into 2k + 5. I will call this as 5. This LHS for n is equal to k + 1. इथं सिम्प्लिफाय करून एक स्टेप लिहिता येतो. या हा 5 जो आहे, हा 5 कसा स्प्लिट करतो मी 2 + 3. हा 5 स्प्लिट करतो 2 + 3 आणि हा कसा लिहिता येतो बघा, k + 1, किंवा तुम्ही RHS घेऊन सोडून हेच मिळवू शकता. 3 into bracket 2k + 2 + 3 which is equal to, त्यामुळे याला मी 5 म्हटले, ते काढून टाकतो, इथंच पुढे सिम्पल कंटिन्यू करत जातो. and this will be k + 1 divided by 3 into bracket 2 in bracket k + 1 + 3. हा का केला मी? Because this will be the RHS for n is equal to k + 1. आहे का बघा, this is the RHS for n is equal to k + 1. करू मला substitute. Thus LHS is equal to RHS for n is equal to k + 1. So this completes the step. That is, Pn is true for n is equal to k + 1. इथं थर्ड स्टेप कंप्लीट झाली. नाउ यू कॅन राईट द फोर्थ स्टेप. अजून काही डाऊट असेल तर चॅट करा. हे समजलं, याच्यामध्ये काही डाऊट असेल तरी विचारा. Otherwise we'll go for 1 or 2 more examples. यातला जो 16th एक्झाम्पल आहे तो मात्र आपण नंतर बघूयात, कारण अजून मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन कंप्लीट व्हायचं. जोपर्यंत मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन होत नाही तोपर्यंत हे एक्झाम्पल समजणार नाही. मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन झाला की हे बघतात. तेच सांगितलं, 16th एक्झाम्पल हा मॅट्रिक्सचा प्रॉडक्ट जो आहे, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला करता येणार नाही. त्याच्या आधी कुठल्या शंका आहेत का? 12th किंवा 14th तो असेल तर त्यापैकी एखादा आता आपण डिस्कस करू शकतो. चला 12th आपण थोडंसं डिस्कस करून ठेवू फास्ट. 14th ओके.
कॉम्प्लेक्स नंबर मधला हा टॉपिक एक्झाम्पल आहे. using principle of induction. Prove that cos theta plus I sin theta bracket raised to n is equal to cos of n theta plus I into sin of n theta for all n. Again, this is obvious. So we'll go for the example. Solution. Let P of n, just statement दिला त्याला P of n म्हणा. P of n will be not equal to, it is given by cos theta plus I into sin theta raised to n is equal to cos of n theta plus I into sin of n theta. Call this as first. Step 1. स्टेप 1 मध्ये काही अडचण असेल असं मला वाटत नाही, कारण मी इथे सॉल्व्ह करत बसत नाही. लेफ्ट साईडला n इज इक्वल टू 1 घेतला तर रिलेशन येतो cos थीटा प्लस I sin थीटा रेज टू 1 म्हणजे तोच नाव आहे. राईट साईडला n इज इक्वल टू 1 घेतला तर cos थीटा प्लस I sin थीटा इज इक्वल टू RHS. तर तो तुम्ही कंप्लीट करा. आय विल लिव्ह दिस फॉर यू. स्टेप सेकंड जो आहे, assume, this is assumption that Pn is true for n is equal to p. मी जागा सोडली म्हणून स्टेप फर्स्टला जागा सोडू नका, तुम्ही त्या पद्धतीने ते कंप्लीट करा. दॅट इज लेफ्ट साईडला यांच्या जागी k घेतला cos थीटा प्लस I sin थीटा ब्रॅकेट रेस टू k. राईट साईडला cos is equal to k theta plus I into sin of k theta. Then they are same. This is our assumption. I will call this as 4, कारण equation 2 आणि 3 तुमच्या step 1 मध्ये. Now we'll go for the succession. सगळ्यात मोठी स्टेप जी आहे ती सक्सेशनची, जिथे कॅल्क्युलेशन्स जास्त असतात. कन्सिडर P of n, LHS of P of n for n is equal to k plus 1. So LHS is equal to काय येणार आहे, cos theta plus I sin theta ब्रॅकेट रेस टू k plus 1. आणि आता नेहमी करतो तीच गोष्ट करायची, काय, शेवटची टर्म बाजूला काढायची, बाकीच्या सगळ्या टर्म्स एकत्र करायचे. k रेस टू सॉरी ब्रॅकेट रेस टू k प्लस 1 आहे, त्यातली एक टर्म बाजूला काढा 1, काय राहील ब्रॅकेट रेस टू k. त्या फॉर्ममध्ये तो लिहिला. हे लक्षात येतं का बघा. दिस इज cos थीटा प्लस I sin theta raised to k into cos theta plus I sin theta. हा एकच रेस टू 1 असणार, हा बाजूला काढ. आणि पहिल्या पार्टसाठी आपण काय वापरायचं ठरवलं होतं, आधीचा जो ॲझम्पशन आहे तो वापरायचा. सी व्हॉट वी कॅन राईट हिअर.
This is from equation 4. CLHS is cos theta plus I sin theta bracket raised to k. तोच टर्म तिथं आलाय. And what we are getting as RHS? It is cos of k theta plus I into sin of k theta into second bracket आहे तसंच राहील cos theta plus I sin theta. And now go for the product of these two brackets. या दोन्ही ब्रॅकेट्सचा प्रोडक्ट घ्यायला सुरू करा. Now I will first multiply by cos k theta. Cos of k theta into cos theta plus I into cos of k theta into sin theta plus I sin k theta ने मल्टीप्लाई करा. Second term I sin k theta into second bracket. First term is into cos theta plus I cos theta k theta into second term. It is I. Now it will become I into I square cos theta into cos k theta into sin theta, which is equal to. आता फर्स्ट आणि फोर्थ टर्म हे कसे झाले रिअल झाले कारण आय स्क्वेअर -1 येणार आहे आणि सेकंड आणि थर्ड टर्म मध्ये आय आहे. तेव्हा पहिले दोन्ही टर्म्स एकत्र घेऊ. फर्स्ट आणि लास्ट टर्म आपण एकत्र घेऊ आणि सेकंड आणि थर्ड टर्म मध्ये आय कॉमन घेऊया. सो आय विल राईट दॅट दोज इन ब्रॅकेट cos of k theta into cos theta. And fourth term, it will become -1 because of I square. Cos of k theta आणि सेकंड आणि थर्ड टर्म मधून काय करा आय कॉमन घ्या. अँड आय विल राईट थर्ड टर्म फर्स्ट अँड देन सेकंड टर्म. लिहिताना का लिहिलं ते फॉर्म्युला तुम्हाला लक्षात येईल बघा. आय इंटू ब्रॅकेट साइन ऑफ के थीटा इंटू कॉस थीटा प्लस कॉस ऑफ के थीटा इंटू साइन थीटा. तर पहिला ब्रॅकेट अगदी केअरफुली बघा. तिथला ट्रिगोनोमेट्री मधला फॉर्म्युला आहे cos a cos b मायनस साइन ए साइन. इथं मी लिहिताना चूक झाली बरं का माझ्याकडून थोडंसं. आठवण लिहिताना चुकला होता इथं त्यामुळे झालं. लेट मी करेक्ट दिस. इथं काय होता बघा प्रोडक्ट फोर्थ टर्म इंटू सेकंड टर्म इंटू सेकंड टर्म हा होता I into I square. It should be sine of k theta. So I sine of k theta into sin theta. So cos k theta into cos theta minus sin k theta into sin theta. This is formula for cos of a plus b. That is k theta plus theta plus I आहे तसा राहील I into bracket. Sin A cos B plus cos A sin B. This is sin of A plus B. Sin of K theta plus theta. आणि बस त्याच्यामध्ये थीटा कॉमन घेतला आत ब्रॅकेटला cos of K plus 1 theta plus I into sin of K plus 1 theta. Check whether this is the RHS for n is equal to K plus 1. n is equal to k plus 1 RHS काय येणार आहे वरती सबस्टिट्यूट करून बघा ना त्याच्यामध्ये n च्या जागी k plus 1 सबस्टिट्यूट केलं which is RHS for n is equal to k plus 1. हे आपण सुरुवात कशाने केली होती LHS for n is equal to k plus 1 आणि इथे मिळवलं काय is equal to RHS for n is equal to k plus 1. Thus LHS equal to RHS for n is equal to k plus 1. That is P of n is true for n is equal to k plus 1. This is the statement. Getting this?
हे समज असेल तर स्टेप 4 तुमचं तुम्ही कंप्लीट करा. स्टेप 4 मध्ये फक्त तुम्हाला प्रिन्सिपल वापरून फायनल कन्क्लुजन लिहायचं आहे. बाय मेथड ऑफ इंडक्शन बाय स्टेप 1, 2, 3 by principle of induction, the given statement is true for n is equal to for all natural numbers n. काही शंका असेल तर चेक करा. अजून कुठली शंका आहे एक्झाम्पल मध्ये? दहावं, 11वं, 12वं सिमिलर डिव्हिजिबल साठी नो प्रॉब्लेम. ओके, येस. बाकीचे अजून जे कोणी आहेत काही शंका असेल या एक्झरसाइज मध्ये तर चेक करा. नसेल तर आपण बायनॉमियल थेरमचा फक्त सुरुवातीचा पार्ट जो आहे तेवढाच बघूया काय नक्की ट्रिक आपल्याला वापरायला लागते ती. आणि मग उद्या तो फॉर्म्युला करायचा. प्रूफ यावर्षी सिलेबसमध्ये ठेवलेला नाही आहे, प्रूफ काढून टाकलेला आहे, तो आपल्याला स्टार्ट करता येईल. आता फक्त नेमकं काय बायनॉमियल थेरमची पार्श्वभूमी ते बघता येईल. जर आधीच्या एक्झरसाइजमध्ये 4.1 मधले अजून कुठले एक्झाम्पलची शंका असेल तर चेक करा. नसेल तर आपण पुढे जाऊ. ठीक आहे, बायनॉमियलच्या रिलेशनकडे जायच्या आधी गमतीशीर रिलेशन आपण बघणार आहोत. मी लिहिला a+b ब्रॅकेट रेस टू 1 आणि कोएफिशियंट्स काय आहेत a आणि b. a+b ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला लिहिला. हा आहे तो a² + 2ab + b². कोएफिशियंट्स आहेत 1, 2, 1. मगाशी होता 1, 1, 1. आम्ही लिहितो a+b कोएफिशियंट्स. a+b ब्रॅकेट क्यूब हा आहे तो a³ + 3a² b + 3ab² + b³ आणि तो कोएफिशियंट्स येतात 1, 3, 3, 1. ओके, तर पुढचा प्रश्न असा राहतो की a+b ब्रॅकेट रेस टू 4 लिहायचा झाला तर तो कसा आहे? तर एक ट्रायंगल पास्कल नावाच्या मॅथमॅटिशियननी, पास्कल कॉम्प्युटरमध्ये त्याच्या नावाने एक प्रोग्रॅमिंग लँग्वेज तयार करते पास्कलच्या नावाने. तिथे कॉन्ट्रीब्युशन त्यांचं मॅथमॅटिक्समधलं खूप मोठं आहे. पास्कलनी जे मेथड शोधून काढली, या कोएफिशियंट्स मी इथं लिहितो 1, 2, 1 असं ट्रायंग्युलर फॉर्ममध्ये. इथं येणार आहे हा 1, 3, 3, 1 आणि एक गमतीशीर रिलेशन इथं दिसतं बघा. या पहिल्या रो मधला 1 घेतला आणि त्याच्यापासून 2 ॲरोज घेतले, एक इकडं आणि एक इकडे घेतला. तसंच दुसऱ्या 1 साठी केलं. तर ॲरोला जो आहे तो कॅरी करायचा. 2 ॲरो एकत्र येत असेल तर जेवढ्या नंबर्स आहेत त्यांची ॲडिशन करायची. हे 1चा पहिला ॲरो 1च येतो आणि दुसरा ॲरो जिथे येतो तिथं दोन्ही बाजूने ॲरो येतो, म्हणजे 1 + 1 2 झाला. बाहेरचा ॲरो आहे तो 1च आहे. तीच गोष्ट खाली कॅरी होते का. पहिल्या 1 पासून हा 1च आला, इथं मात्र दोघांच्याकडून येणार आहे, त्यामुळे 1 + 2 हा 3 येतो. इथं याच्यापासून दुसरा ॲरो घेतला पण इथं आणखीन एक ॲरो येणार आहे, 2 + 1 3 केला आणि इथून एकच ॲरो येणार आहे, तो 1 येतो. समजलं? आता हीच गोष्ट पुढे आपण अप्लाय करूया. प्रत्येकापासून 2-2 ॲरोज या फॉर्ममध्ये घेतले. हा इथं एकच ॲरो आहे त्यामुळे 1 कॅरी होईल. 1 + 3 4 झाला, 3 + 3 6 झाला, 3 + 1 4 झाला आणि हा 1. आता काय येईल बघा, 1 ×
जो हायर आहे तो पहिल्यांदा घ्यायचा, म्हणजे हायर ए रेस टू 4. पुढचा कोएफिशियंट आहे 4, तो लिहायचा. 4 इंटू 1 आहे तो लिहायची गरज नाही, 1 इंटू. आणि आता काय करायचं, एचा जो पॉवर आहे ना तो कमी करायचा, म्हणजे ए रेस टू 4 होता तो आता ए क्यूब होईल. आणि बीचा पॉवर पहिल्या टर्ममध्ये काय होता, 0 होता, तो वाढवत नाहीचा, म्हणजे हा होईल ए क्यूब इंटू बी प्लस पुढचा कोएफिशियंट काय बघा, तो 6 आहे. 6 लिहिला. एचा पॉवर आणखीन एकाने कमी नाही केला, ए स्क्वेअर झाला. बीचा पॉवर वाढला, बी स्क्वेअर प्लस पुढचा कोएफिशियंट आहे 4. 4 इंटू ए, याचा पॉवर अजून कमी केला, बीचा पॉवर वाढवला, बी क्यूब प्लस आणि शेवटचा कोएफिशियंट आहे 1 इंटू बी रेस टू 4. हे झालं ए प्लस बी ब्रॅकेट रेस टू 4चं एक्सपान्शन. तर याच पद्धतीने ए रेस टू 4 4 ए क्यूब बी प्लस 6 ए स्क्वेअर बी स्क्वेअर, पुढची टर्म राहिली ना प्लस 4 ए बी क्यूब प्लस बी रेस टू 4. आता ए प्लस बी ब्रॅकेट रेस टू 5 करून बघू शकता, 6 करून बघू शकता. पण याच्यामध्ये एक अडचण काय आहे त्याचा, समजा तुम्हाला डायरेक्ट ए प्लस बी 5 ए प्लस बी रेस टू 7 विचारलं तर तुम्हाला दरवेळी हा ट्रायंगल तयार करत बसायला लागेल, पास्कल्स ट्रायंगल, आणि मगच त्या व्हॅल्यूज मिळतील. याच्या ऐवजी आत्ता आपण बघणार आहोत, जो उद्या फॉर्म्युला बघणार आहे तो फॉर्म्युला कसा असणार आहे, इफ यू हॅव गिवन ए प्लस बी रेस टू any number n, natural number n, then we are going to see the formula directly. ओके, आता सांगून ठेवतो फॉर्म्युला काय आहे. हा जो कोएफिशियंट असतो जे इथं पास ट्रायंगलमध्ये तयार केले होते हे सगळे NC0 ने येतात. एचा पॉवर जो हायेस्ट आहे तो घ्यायचा असतो, बीचा पॉवर 0 ने सुरुवात करायचा असतो. तर पुढचे जे कोएफिशियंट्स आहेत ना ते NC1 इंटू ए रेस टू एन मायनस 1 इंटू बी येतं, जे एची पॉवर 1 ने कमी केली, बीची वाढवायला सुरू केली. NC2 ए रेस टू एन मायनस 2 इंटू बी स्क्वेअर प्लस NC3 ए रेस टू एन मायनस 3 इंटू बी क्यूब प्लस असा करत करत एक स्टेज काही NCN ए रेस टू एन मायनस एन, म्हणजे ए रेस टू 0 आला, ए रेस टू 0 म्हणजे 1, आणि बीची पॉवर काय येणार आहे, बी रेस टू एन, दिस लास्ट टर्म बस. आणि हा एवढा जर फॉर्म्युला तुम्ही लिहिला तर कुठलाही एन नॅचरल नंबर सबस्टिट्यूट करा, कॅल्क्युलेट करा, तुम्हाला एक्सपान्शन मिळतं. दिस फॉर्म्युला इज नोन ॲज बायनॉमियल थेरम. आणि हा फॉर्म्युला कोणी शोधून काढलाय माहिती आहे का, बायनॉमियल थेरम. इट वॉज इन्व्हेंटेड बाय सर आयझॅक न्यूटन. फॉर्म्युला लिहून ठेवा, बायनॉमियल थेरम नाव लिहायची गरज नाही, तुमच्या माहितीसाठी लिहून ठेवू शकता. आणि याच्यावरचे जे एक्झाम्पल्स आहेत ते आपल्याला सुरू करता येईल. याचा प्रूफ हा जो आहे हा मेथड ऑफ इंडक्शनने प्रूफ दिला जातो. यावर्षी प्रूफ नाही, पण क्युरियासिटी म्हणून बघणार असाल तर प्रूफ बघू शकता, टेक्स्टबुकमध्ये दिलेलं आहे. अँड फ्रॉम टुमॉरो विल स्टार्ट विथ एक्झाम्पल्स ऑन दिस. याच्यामध्ये अजून एक फॉर्म्युला आहे आर्थ टर्मसाठी, सध्या तुम्ही बघून ठेवा. उद्या तो फॉर्म्युला सांगतो, त्याच्यावरचे एक्झाम्पल्स आपण स्टार्ट करू. पण या टॉपिकमधला बायनॉमियल थेरम ऑफ निगेटिव्ह इंडेक्स ऑफ फ्रॅक्शनचा जो पार्ट आहे तो यावर्षी सिलेबसमधून काढून टाकलेला आहे. त्यामुळे फक्त जो एक्झरसाइज 4.3चा पार्ट आहे तो असणार आहे. बायनॉमियल कोएफिशियंट्सचा जो पार्ट आहे, एकदा आपल्याला ही ट्रिक लक्षात आली 1 + x⁻² यांचा फॉर्म्युला लिहून, तर तोही पार्ट सोपा आहे. बऱ्याच वेळा CETला त्याच्यावरती प्रश्न येतात. तेवढा शेवटचा पार्ट बघितला तर हा टॉपिक आपला कम्प्लीट होतो. सो टुमॉरो
we'll go for the examples. Exercise 4.2 मध्ये एकच मिनिट. 4.2 मध्ये याचे एक्सपान्शन्स आहेत ते सॉल्व्ह करायला सुरू करू. बायनॉमियल थेरमचे एक्झाम्पल्स आज हे बघा 4.2 मधले, आणि मग पुढचा जो फॉर्म्युला त्याच्याकडे आपल्याला जाता येईल. सो स्टार्ट सॉल्विंग एक्झाम्पल्स फ्रॉम 4.2. येस, जस्ट राईट द फॉर्म्युला लिहून ठेवला असेल. तर आज आपण इथं थांबतोय. मेथड ऑफ इंडक्शन वरचे एक्झाम्पल्स आपले कंप्लीट झालेत. बायनॉमियल थेरम जो आहे फॉर्म्युला आता आपण बघितला होता, आणि याच्यावरचे एक्झाम्पल्स तुम्ही सॉल्व्ह करा. जे काही डाऊट्स असतील ते उद्या आपण डिस्कस करू. सो thank you for being with us in this morning session. Have a nice day. We'll meet tomorrow at